लाईटीचे बिल किती वाढले वय वाढले त्या बाहेर गालाचे रेंट साईबा वैर वैर थळले पडून पाण्यात मध्ये उतरा येईना किती तुका सांगू बेबी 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 गो गो किती तुका सांगू हो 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 बेबी प्लीज गो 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 गोयकार काम का बाबा नाडे बीजेपी सरकार गोयकार तेजी एक लाईले या पद सोना किती आता आम्ही करपाचे पण कोण आम्ही रडपाचे गोयकाराचे पोटाने येऊपाचे माझ्या संगताक वशी मुडपाचे आई काय तुम्ही मुडाय पप्पू पप्पू तू सीएमाचे खुर्चे गेलो प्लीज काम डाऊन आता दोन आमच्या करून पडत सासनाक लॉकडाऊन लॉकडाऊन